नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ। ह्या ठिकाणी आपण विषय बघत आहोत चालू घडामोडी डेली करंट अफेअर्स। आज दिनांक 5 जानेवारी 2023 च्या चालू घडामोडी आपण या ठिकाणी बघणार आहोत। तर बघा, सर्वप्रथम आपण सुरुवातीला बघूया देवेन भारती मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त। बघा या ठिकाणी मुंबई पोलीस दलाच्या इतिहासात प्रथमच नियुक्ती झालेली आहे आणि मुंबई पोलीस दलाच्या इतिहासात प्रथमच हे पद काय म्हणून सांगा तयार केलेलं आहे, देवेन भारती मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त। कशासाठी केली या पदाची निर्मिती? राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार प्रशासकीय निकड म्हणून पोलीस आयुक्तांच्या अधिपत्याखाली पोलीस सह आयुक्तांच्या कामावर अधिक प्रभावीपणे लक्ष ठेवण्यासाठी अप्पर पोलीस महासंचालक दर्जाच्या पदाची आवश्यकता विचारात घेत या पदाची निर्मिती करण्यात आली असे नमूद करण्यात आलेले आहे। प्रश्न, शेकडो विद्यार्थ्यांनी मुंबईचा फॉर्म भरलेला आहे पोलीस भरतीसाठी, तर त्यांना हा प्रश्न नक्कीच विचारला जाईल, देवेन भारती मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त, हे लक्षात ठेवायचं। मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण? तर देवेन भारती हे मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त होय, असं आपलं काय सांगा उत्तर पाहिजे। नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपल्या या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण स्पर्धा परीक्षेचे क्लासेस मोफत होतात। UPSC म्हणा, MPSC, ग्रुप बी, सी, डी, आर्मी फोर्सेस आणि त्यानंतर टेट शिक्षक भरती, सरळसेवा भरती, पोलीस भरती, तलाठी, वनरक्षक, ग्रामसेवक, कृषीसेवक, आरोग्यसेवक, नगरपरिषद विभाग इत्यादी पदांसाठी संपूर्ण मोफत मार्गदर्शन आपण करत असतो। हे मार्गदर्शन यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून होत असते, म्हणून हा व्हिडिओ, हे पोस्टर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, इतर सोशल मीडियावर शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा, नक्कीच तुमच्यामुळे एखाद्या गरीब गरजू विद्यार्थ्याची मदत होईल। बॅचेस कशा जॉईन कराव्या? राऊत सर युनिक अकॅडमी यवतमाळ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येईल। त्यानंतर नोट्स PDF, आधी झालेले सराव पेपर त्यांची स्पष्टीकरणे मिळवण्यासाठी 9657779495 या नंबरवर तुमचे नाव आणि पत्ता मला व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला मी संपूर्ण माहिती, क्लासचे वेळापत्रक वगैरे देईल। आणि आमच्या टेलिग्राम चॅनलला लक्षात घ्या, सर्व परीक्षांच्या आधी झालेले पेपर, सर्व परीक्षांचे सराव पेपर, सर्व नोट्स व पुस्तकांच्या PDF ह्या तुम्हाला काय म्हणून सांगा मोफत मिळेल। नेक्स्ट बघानंतर, सो मोदींना ब्रँड अँबॅसिडर म्हणून सादर करण्याची तयारी। दिल्लीत 16-17 जानेवारीला भाजपची बैठक होत आहे, प्लस देशभरात घेणार कार्यक्रम। भाजपच्या वरिष्ठ सूत्रांनी सांगितले की भाजप देशभरात G20 कार्यक्रम आयोजित करेल, देशातील प्रत्येक भागात भाजप बॅनर होर्डिंग लावेल, चर्चासत्रे आयोजित करेल आणि G20 विविध कार्यक्रम आयोजित करेल। तालुका स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंतचे कार्यक्रम घेण्यात येईल। जगातील सर्वात मोठे ब्रँड अँबॅसिडर म्हणून नरेंद्र मोदीजी ह्यांना सादर करण्याची तयारी सुरू आहे, असं आपण लक्षात घेऊया। त्याच्यानंतर बघा, विश्व मराठी साहित्य संमेलनाला दिमाखात सुरुवात झालेली आहे। परीक्षेत प्रश्न विचारला जाईल की 2023 विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे भरले, उत्तर काय म्हणून सांगा मुंबई, असे आपण उत्तर या ठिकाणी देऊया। आणि त्याच्यानंतर परत एक नवी बातमी ही इथे लक्षात घ्या, तर ही बातमी बघा, उमरान मलिक, लक्ष द्या, उमरान मलिक हा सर्वाधिक वेगवान बॉलर ठरलेला आहे। बघा 155 किलोमीटर प्रति तास IPL 2022 157 किलोमीटर प्रति तासी वेगाने ह्या व्यक्तीने काय सांगा बॉलिंग केलेली आहे आणि उमरान मलिक हा सर्वाधिक वेगवान बॉलर ठरलेला आहे। तर लक्षात घ्या, श्रीलंकेविरोधात मंगळवारी पहिल्या T20 युवा जलदगती गोलंदाज उमरान मलिकने वेगाचा नवा विक्रम मोडला आहे। त्याने 155 किलोमीटर प्रति तास या वेगाने बॉल टाकला आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये भारताकडून हा नवा विक्रम आहे। या दरम्यान त्याने टीम इंडियाचा माजी जलदगती गोलंदाज जवागल श्रीनाथ ह्याचा सर्वात वेगवान बॉलचा 154.5 किलोमीटर प्रति तास विक्रम मोडला आहे। उमरान हा भारताचा सर्वात वेगवान गोलंदाज ठरलेला आहे, हाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो। बघा IPL 2022 त्याने 157 किलोमीटर वेगाने बॉल टाकला होता। उमरानचा वेगाचा नवा विक्रम, भारताकडून सर्वात वेगवान बॉल टाकला गेला आहे। बघा जवागल श्रीनाथ 154.5 किलोमीटर प्रति ताशी, इरफान पठाण 153.7 किलोमीटर प्रति ताशी, मोहम्मद शमी 153.3 किलोमीटर प्रति ताशी आणि जसप्रीत बुमराह इथे काय म्हणू सांगा 153.2 किलोमीटर प्रति ताशी, असं आपण लक्षात घेऊया। तर हे झाले भारतातील
आणि जर समजा आपण जगातील जर समजा वेगवान गोलंदाजाची गोष्ट करतो म्हटलं तर जगातील टॉप 10 मध्ये आपण असं लक्षात घेऊया की शोएब अख्तर पाकिस्तानचा हा व्यक्ती काय म्हणून सांगा पहिल्या क्रमांकावर आहे. तो 161.3 किलोमीटर प्रतितासी या वेगाने बॉलिंग करतो. भारतात कोण जर म्हटलं तुम्हाला तर तुम्हाला भारतात उमरान मलिक हे उत्तर देणं अगत्याचं आहे, जरुरी आहे. आणि जगाची गोष्ट जर करायला लागलो तर शोएब अख्तर हे उत्तर देणं काय सांगा जरुरी आहे. नेक्स्ट परत एक नवी महत्त्वाची बातमी बघा. मानवरहित अंतराळ यानं वर्षाअखेरीचं झेपावणार. इस्रोचे चेअरमन एस सोमनाथ यांची काय सांगा माहिती. बघा, मानवरहित म्हणजे मानव नसलेले अंतराळ यानं वर्षाअखेरीस झेपावणार. इस्रोचे चेअरमन एस सोमनाथ यांची काय म्हणून सांगा माहिती. आता बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे की बदलत्या तंत्रज्ञानामुळे येणारा काळ हा अंतराळ क्षेत्राचा राहणार आहे. भारताने या दृष्टीने पावले उचलायला सुरुवात केली आहे. अंतराळ धोरणाच्या पहिल्या मसुद्यावर मागील वर्षी चर्चा झाली होती. हा मसुदा आता पंतप्रधान कार्यालयाकडे पाठविला आहे. लवकरच या धोरणाची घोषणा करण्यात येईल अशी माहिती इस्रोचे चेअरमन डॉक्टर एस सोमनाथ यांनी दिली. इंडियन सायन्स काँग्रेस साठी नागपुरात आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी काय म्हणून सांगा संवाद साधला असं आपण गृहीत धरूया. बघा, जगातील अब्जाधीशांची मालमत्ता घटली, एका भारतीयाची वाढली. बघा, आता जगामध्ये सर्वाधिक श्रीमंत कोण, तर सद्यस्थितीमध्ये बर्नार्ड अर्नॉल्ट हे सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. 13.41 लाख कोटी इतकी त्यांची काय सांगा संपत्ती आहे. पण संपत्ती मायनस झाली तरीही -8.9% असा त्यांचा काय सांगा दर घसरलेला आहे. आणि भारतातील ज्या आपण कन्सिडर करू गौतम अदानी, भारतातील पहिला क्रमांक, जगामध्ये तिसरा क्रमांक, यांनी 57.5% ह्यांची संपत्ती वाढलेली आहे. मग भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण असा प्रश्न विचारला तर उत्तर द्यायचं गौतम अदानी, आणि जगातील जर गोष्ट विचारली बर्नार्ड अर्नॉल्ट असं उत्तर द्यायचं. लक्षात घ्या, परत एक नवा प्रश्न या ठिकाणी काय म्हणून सांगा की भारताचा शेअर बाजार जगात टॉपवर. आशियासह पश्चिमेकडील मोठ्या शेअर बाजारामध्ये वर्ष 2022 मोठी पडझड झाली. मात्र भारताच्या शेअर बाजाराने प्रतिकूल परिस्थितीत दमदार कामगिरी केली. सेन्सेक्स आणि निफ्टी यंदा जगातील सर्वोत्तम 5 शेअर बाजारामध्ये दुसऱ्या स्थानी आहेत. पहिल्या क्रमांकावर ब्राझीलच्या आयबोवेस्पा असून ते 4.7% वाढलेले आहे. तर हे नीट लक्षात ठेवा. बघा, भारतातला सेन्सेक्सही वाढलेला आहे, भारतातला निफ्टीही वाढलेला आहे, भारताचा शेअर बाजार जगात टॉपवर आहे. कोणकोणत्या शेअर बाजारांची नावे बघा. ब्राझील आयबोवेस्पा, भारत सेन्सेक्स, भारत निफ्टी, ब्रिटन FTSE, अमेरिका डाउ जोन्स, जपान निक्केई, जर्मनी DAX, हाँगकाँग हँगसेंग आणि अमेरिका नॅसडॅक असे शेअर बाजारांची नावे आहे. हे काय म्हणून सांगा लक्षात घ्या. नेक्स्ट बघा, आता रशिया आणि युक्रेन या दोन देशामध्ये काय म्हणून सांगा युद्ध सुरू आहे. तर या दोन देशांच्या युद्धामध्ये त्यांना कोणी किती मदत केली हा सुद्धा मुद्दा आपण या ठिकाणी बघत आहोत. तर बघा, जे ब्ल्यू आहे ते लष्करी सहाय्य, रेड आहे ते मानवतावादी मदत, आणि जे ग्रीन आहे त्याला आपण काय म्हणून सांगा इथे आर्थिक सहाय्य असं गृहीत धरूया. तर सर्वाधिक अमेरिकेनं लष्करी सहाय्य, मानवतावादी मदत, आर्थिक सहाय्य केलेली आहे. युरोपियन महासंघाने काय केलेलं आहे त्यांना, तर लष्करी सहाय्य कमी केलेलं आहे, मानवतावादी मदत कमी केली, पण आर्थिक सहाय्य जास्त. तर अमेरिका आणि युरोपियन महासंघाने सर्वाधिक मदत, त्यानंतर ब्रिटन म्हणा, जर्मनी, कॅनडा, पोलंड, नॉर्वे, याच्यामध्ये कोणाचं नाव नाही सांगा, भारताचं नाही. भारत हा देश अलीकडे काय सांगा तटस्थ राहू इच्छितो, हा महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतरची बातमी बघा, महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये प्रणव गुरव आणि सुदेशना शिवणकर या वेगवान धावपटू ठरलेले आहेत. लक्षात घ्या, इथे काय म्हणून सांगा प्रणव गुरव हा कोण आहे असा प्रश्न विचारला जाईल, तर तो कोण आहे सांगा धावपटू आहे, हे लक्षात ठेवायचं. सुदेशना शिवणकर ह्या कोण आहे तर त्यासुद्धा धावपटू आहे असे आपण लक्षात ठेवायचं. साताऱ्याच्या सुदेशना शिवणकर आणि पुण्याच्या प्रणव गुरव ह्यांनी महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये वेगवान धावघेत 100 मीटर धावण्याची शर्यत जिंकताना वेगवान धावपटूचा मान मिळवलेला आहे असे लक्षात घेऊया. पुण्याचा प्रणव, साताऱ्याची सुदेशना हे वेगवान धावपटू राज्य ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये 100 मीटर शर्यतीत त्यांनी काय सांगा सुवर्णपदक मिळवलेले आहे असे लक्षात घेऊया. हे बघा, प्रणव वेगवान धावपटू लक्षात घ्या. आता सुदेशना शिवणकर ह्यांनी काय सांगा हे मिळवलेलं आहे, सुवर्णपदक मिळवलेलं आहे. आता लक्षात घ्या, अंबरनाथला आता मंदिरांचे शहर असं म्हणण्यात येणार आहे. अंबरनाथला आता मंदिरांचे शहर असं म्हणण्यात येणार आहे. शिवमंदिराच्या धर्तीवर शहरात चौक, रस्ते ह्यांचं सुशोभीकरण होणार आहे. आणि अंबरनाथ, शिलाहार, कालीन, ठाणे आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये चांगल्या स्थितीत असलेले हे एकमेव शिवमंदिर
त्या अंबरनाथला आता मंदिरांचे शहर असा दर्जा मिळणार आहे असे आपण लक्षात घेऊ। नेक्स्ट बघा, जी जलयुक्त शिवार योजना आहे ती नव्याने पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे आणि तिला नाव देण्यात आले जलयुक्त शिवार 2.0 साठी 5000 गावांचे काय सांगा लक्ष ठेवण्यात आलेले आहे आणि ही कितव्यांदा सुरू होत आहे तर दुसऱ्यांदा सुरू होत आहे। नेक्स्ट बघा, नंतर इथे काय म्हणून सांगा सुमित्रा भंडारी यांचे निधन, या कोण होते असा तुम्हाला प्रश्न विचारला जाते तर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुमित्रा भंडारी ह्यांचं काय सांगा निधन झालेलं आहे लक्षात घ्या असे आपण लक्षात घेऊया। त्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या। बघा, आधार अपडेटच्या नियमात बदल करण्यात आलेले आहे, आता कोणत्याही झंझटशिवाय बदलता येणार पत्ता, फक्त तुम्हाला काय करायचं त्याच्यामध्ये बघा तुमच्या कुटुंब प्रमुखाच्या संमतीने होईल सदस्यांचे आधार अपडेट। बघा त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त काय तर आपण असं गृहीत धरू की ऑनलाईन पत्ता अपडेट करण्यासाठी तुम्ही रेशन कार्ड, मार्कशीट, विवाह प्रमाणपत्र आणि पासपोर्ट इत्यादी कागदपत्रे तुम्ही वापरू शकता। या कागदपत्रावर कुटुंब प्रमुख आणि ती व्यक्ती या दोघांचे नाव नातेसंबंध लिहिण्यात यावे आणि तात्काळ तुम्हाला काय सांगा आधार बदलून मिळेल। महाराष्ट्रातही अभियांत्रिकी वैद्यकीय शिक्षण मराठीतून करणार, उपमुख्यमंत्री विश्व मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन करताना बोलले। बघा, तर अशा प्रकारे मराठीतून जो काही अभ्यासक्रम आहेत ते मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेला आहे तर त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही अभियांत्रिकी वैद्यकीय शिक्षण मराठीतून सुरू करणारे म्हणजे हे राज्य ठरेल आपलं, तर त्याबद्दलची माहिती आपल्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली। जसं तुम्हाला सारंगखेडा, नंदुरबार, शहादा इथे काय सांगा घोड्यांचा बाजार तुम्हाला सांगितलं होतं, तर तसं जेजुरीमध्ये गाढवांच्या बाजारासाठी गुजरात आंध्रातील समाज बांधव आलेले आहेत। बाजाराला उतरती कळा मात्र माणसांच्या भाऊगर्दीत गाढवांची किंमत टिकून आहे, 30 ते 60 हजारापर्यंत काय म्हणून सांगा गाढवांना भाव आहे। तर गाढवांचा बाजार भरतो कुठे तर आपण काय म्हणून सांगा जो जेजुरीचा खंडोराया आहे तर तिथे काय म्हणून सांगा गाढवांचा बाजार भरतो असे आपण लक्षात ठेवूया। देशाला मिळणारं अवकाश धोरण, इस्रोचे अध्यक्ष यांनी दिली माहिती। लक्षात घ्या, देशाला पहिल्यांदाच लवकर अवकाश धोरण मिळणार आहे, ते कसे असावे याचा आराखडा भारतीय अवकाश संशोधन संस्थेने इस्रोने केलेला आहे। हे धोरण लवकरच जाहीर केले जाईल असे इस्रोचे अध्यक्ष काय म्हणून सांगा सोमनाथ यांनी माहिती दिली। लक्षात घ्या, तुम्हाला इस्रोचे अध्यक्ष विचारले जाण्याची शक्यता असते तर यस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं जरुरी आहे। खेड्यामध्ये जाण्यासाठी जपान सरकार देत आहे पैसे, जसं आपल्या महात्मा गांधीजींनी म्हटलं होतं खेड्यांकडेच चला, खेड्यामध्ये भारत वसला आहे असं त्यांचं म्हणणं होतं, पण प्रत्यक्षात आता खेड्यामध्ये जाण्यासाठी शहरांकडून लोकांना कोणता देश पैसे देत आहे तर त्याचं उत्तर काय सांगा जपान पैसे देत आहे, खेडी स्वयंपूर्ण झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं। आता बघा, चांद्रयान 3 मोहिमेत सुरक्षित लँडिंगवर भर, जुलैपर्यंत लॉन्चिंग होईल, अंतराळ धोरणही लवकरच, पहिले अंतराळ धोरण आता बोललो ते आपण, इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर एस सोमनाथ यांची काय म्हणून सांगा माहिती। आणि मानवरहित चाचण्यानंतरच होणार गगन यांचे प्रक्षेपण, मंगळयान, मानवरहित मंगळयान आता लवकरच काय म्हणून सांगा म्हणजे काय म्हणून सांगा प्रक्षेपित केले जाईल। मित्रांनो, परत एकदा बघा, आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्यावर संपूर्ण स्पर्धा परीक्षा क्लासेस मोफत होत असतात, UPSC, MPSC, ग्रुप बी, सी, डी आणि त्याच्यानंतर सर्व फोर्सेसच्या बॅचेस, TIIT शिक्षक भरती, सरसेवा भरती, पोलीस भरती, तलाठी, वनरक्षक, ग्रामसेवक, कृषीसेवक, आरोग्यसेवक, नगरपरिषद विभाग इत्यादी पदांसाठी संपूर्ण मोफत मार्गदर्शन केले जाते। यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून बॅचेस होतात, बॅचेस कशा जॉईन करायच्या तर राऊत सर युनिक अकॅडमी यवतमाळ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबून ऑलवर क्लिक करा, ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मोफत बॅचेसच्या सर्व नोटिफिकेशन येईल। आधी झालेले सर्व पेपर त्यांची स्पष्टीकरणे, सराव पेपर, नोट्स PDF मिळवण्यासाठी 9657779495 या नंबरवर तुम्ही मला तुमचे नाव आणि पत्ता पाठवा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व परीक्षांचे झालेले पेपर, सराव पेपर, नोट्स PDF हे काय म्हणून सांगा मोफत मिळवा। मित्रांनो, इथे आजच्या चालू घडामोडी संपल्या। व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर क्लिक करा म्हणजे आमच्या सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येईल। थँक्यू।